आपलं परत एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलवरती रोहित टेक्निकल। आज आपण आपले स्कॉलरशिपचे पैसे जमा का झाले नाही ते जाणून घेणार आहे। तर आपण पहिल्यांदाच माझ्या चॅनलवरती आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा। याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करेन। तर सगळ्यात आधी आपण आपले यूजर नेम व पासवर्ड येथे एंटर करूया। व्हिडिओ आपण हा काळजीपूर्वक व पूर्ण पाहावे, कारण ह्या व्हिडिओमध्ये आपले का जमा झाले नाही ह्याबद्दल आपण पूर्ण सविस्तरपणे जाणून घेणार आहे। तर पूर्णपणे माहिती भरून झाल्यानंतर आपण आपले कॅप्शन बार फिल करूया व लॉग इन करूया। लॉग इन झाल्यानंतर आपल्यासमोर एक असा इंटरफेस दिसेल। आपण आपल्या महा डीबीटी पोर्टलवरती लॉग इन झालो आहे। तर सगळ्यात आधी आपण साईटला असलेले माय ॲप्लिकेशन स्कीम या ऑप्शनवरती आपण क्लिक करूया। त्यानंतर त्यापुढे अप्रूवल ॲप्लिकेशन या ऑप्शनवरती आपण क्लिक करूया। क्लिक झाल्यानंतर साईटला असलेले क्लिक द रिडीम स्टेटस या ऑप्शनवरती आपण क्लिक करूया। तर आपण पाहू शकता की आपले पैसे अकाउंटला अजून जमा झाले नाही आहेत। यापुढे आपण काय करावे हे अत्यंत काळजीपूर्वक हा व्हिडिओ पाहावा। साईटला असलेले एकदम फर्स्टला आधार बँक लिंक या ऑप्शनवर आपण क्लिक करूया। क्लिक झाल्यानंतर आपल्यासमोर एक असा इंटरफेस दिसेल। वरती असलेले गेट आधार स्टेटस ह्या ऑप्शनवरती आपण क्लिक करूया, म्हणजे आपले बँकेला आपले आधार कार्ड सक्सेसफुली ॲड होतील महापोर्टल डीबीटीवरती। आपली स्कॉलरशिप येण्यास कोणतंही प्रॉब्लेम नाही आहे, लवकरच आपली स्कॉलरशिप आपल्या खात्यात जमा होईल। जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा। आपणास जर काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा। धन्यवाद।